महापालिका निवडणुकीच्या मतदानासाठी मुंबईमध्ये जनजागृती केली जाते। वांद्रे सिलिंकवर मतदानाबाबत जनजागृती संदेश दिले जात आहेत। कर मतदान सांगतंय संविधान म्हणत मुंबईकरांना मतदानाचं आवाहन करण्यात आलंय। सिलिंकवर रात्री लाईट्सच्या माध्यमातून संदेश वहन करण्यात आलेला आहे। तर दृश्य आपण पाहतोय, सिलिंकवर जनजागृती अशा पद्धतीने केली जाते। उद्या मतदान पार पडणार आहे आणि सर्वच नागरिकांनी मतदान करावं, आपला मतदानाचा अधिकार बजावावा, यासाठी हे आवाहन केलं जातं। कर मतदान सांगतंय संविधान, असे यामधून जनजागृती केली जाते। वांद्रे सिलिंकवरनं अनेक जण प्रवास करत असतात आणि त्याचसाठी या वांद्रे सिलिंकवरून एक अनोख्या पद्धतीने मतदानासाठी जनजागृती आणि आवाहन केलं जातं।